मला असं वाटतं की हे मोहर बाहेर पडतोय ना. आणि ही ओल्या काजूची भाजी असते ना, आमच्या लेकाला खूप आवडते हो. तर आता बघा 2 पॅकेट आपले तयार करून झालेले आहेत. आणि जोपर्यंत नियोजन होत नाही तोपर्यंत असंच सध्या बाग्यामध्ये गुड बॉय, बागीमध्ये गुड बॉय गाणं आहे ना, शेरू वेडा आहे. चला घर साफ करूया आपण. हे खेळली आहे, कोण नाही आड्यात. ठीक आहे बघ. हा बा आला, बोका आला तो शेरू. बघ पडशील बघ, कुठं आला बघितला, कुठे गेला तू. तर इकडे कोणाला ह्याला वाघ्याला वाघ्याला ना. हे तर इकडे खाली पाहत, इथं खाली हवा कसा उड्या मारता जाणार अनुवादला. कोण आहे बाहेर, आळ्यात कोण आहे काय. टॉमी आहे का रे फेरू. टॉमीला घेऊन आला तू. टॉमी कुठे आहे. तो शोधतोय, तो गेला वाटतो. तो ठेवायचा. आता मोहर येणार. सगळ्या जेवढ्या नवीन फांद्या फुटल्यात ना, हा सगळ्यांना मोहर येईल. पुरी मोहर येईल. आता भरपूर मोहर येईल. ही जी काज आहे ना, आपोआप रुजलेली आहे आपल्या आड्यामध्ये. इथे बी पडलं होतं ना, पण झाड बघा केवढं मोठं झालं आणि मोहरले सुद्धा यावर्षी. तिथे एक काज आहे ती बघा समोर. हे 2 झाडं रुजलेत आपोआप. काय करायचं मग, ठेवायचं ते ठेवायचं. आता बी झालं की मग तोडायचं, थोडं कट करायचं. पावसाच्या आधी ना. पावसाच्या आधी कट करून घ्यायचं. घराच्या वर येऊन नाही जायचं. घराच्या जवळ आहे ना. जवळच आहे. आता म्हटलं रुजलंय तर म्हटलं कशाला काढायचं, म्हणून आम्ही ते झाड काढलं नाही. ठीक. आणि ह्या वर्षी बघा त्याला मोर पण आलाय. सगळ्यात महत्त्वाचं काय, ते मोर आलं यावर्षी. हां ते बघा वर ते समोर तुम्हाला दिसतंय झाड रस्त्यावरती, ते बघा त्याचं बी ना इथे पडलं होतं आणि ते रुजलं ते म्हटलं राहू दे. चला सुरुवात केली घरातल्या कामाला नेहमीप्रमाणे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर बघाशी ना थंडी वाजायला लागली, त्याच्यामुळे स्वेटर घातला. आता काढते स्वेटर. आता बऱ्यापैकी गरमी वाटायला सुरुवात झाली. म्हणजे काम करायला घेतलं ना की गरमी वाटते. मग भरपूर असं तेलानं नाही केसांना बघा बोलताना किती चुकायला होतं. भरपूर असं केसाला तेल लावून घेतलं आहे. केस धुवायचेत मला आज. आणि ते शेरूची कुटकुट चाललेली आहे. चूल पेटवून झाली आपली. आज बागेमध्ये काम करायचं आहे. आता कुणालचे बाबा ना इथे फेरफटका मारत होते आणि मला म्हणत होते की काजूच्या बिया तयार झालेल्या आहेत आपल्या बागेतल्या, तर तुला भाजी करायला हव्यात का. त्यांना म्हटलं तुम्ही मला सोलवून द्याल काय, तर म्हटलं काढा. ते आता ना तिथे पुढे गेलेत, आपल्या आड्याजवळ गेलेले आहेत. माती घालायचं काम सध्या चाललेलं आहे. म्हणजे ती रस्त्याची जी साईडची पट्टी आहे ना, तिथे माती घालायचं काम चाललं आहे. त्याच्यामुळे ते बघायला गेले की आपल्या इथे पडते का वगैरे, असं थोडंसं लक्ष द्यावं लागतं ना त्याच्यामुळे. आणि अजून एक गोष्ट की आपल्या बागेमध्ये नारळ काय बोलतात त्याला, पोहे बोलतात ना, नारळाची पोहे बाहेर आलेली तुम्हाला दाखवली होती. आणि आता ना 2 दिवस झाले ते नारळाचं ते सुकून आहे ना, ते बाहेर आलं. म्हणजे आणि ही गोष्ट ना आम्हाला माहिती नाही, म्हणजे फर्स्ट टाईम आम्ही हे सगळं बघितलेलं आहे. त्याच्यामुळे ती एक गोष्ट मी तुमच्याशी शेअर करते. तुम्हाला कोणाला जर का काय माहीत असेल तर आम्हाला माहिती द्या त्याबद्दल. जरा हा गाड्यांचा आवाज थोडासा कमी होऊ देत. ते बघा हे ना अगोदर हिरवं होतं ना, ते सुकलं ते भाग ना, तो बघू दे असावं जरा 1 मिनटं. हे बघा ते वरनं ना सगळं सुकलं ते, आणि आता ते हे ना बाहेर पडतंय. मला असं वाटतं की हे मोहर बाहेर पडतोय ना. दाखवा आम्हाला, म्हणजे दाखवा आणि सांगा पण की दाखवू तर नाही शकत फोनमधनं कसं दाखवणं, पण असं होतंय. हां काय आलं, हां चेक करा. तर हे 15 ते 20 दिवस गेले ना हे फुटायला. बाहेर येणार पुरा हे करून. हां तेच आम्हाला माहिती द्या, कोणाला काय माहीत असेल तर. नाही ते येतं ते कोळी मुंग्या बिंग्या सगळं जरा साफ करून ठेवायचं. ते साफसफाई चांगली आहे, ते काय घाण नाही. मुंग्या अशा गोड असेल ना ते. हा बघा बोका, हा मोहर मोहर गोड असेल ना त्या.
आता बघू कधी काय होतं ते तुम्हाला मी सांगत जाईनच. आम्हाला पण असा आनंद होतो या गोष्टीचा की आता हे सगळं होत चाललंय. आणि जेव्हा पहिल्यांदा आपण बघतो ना तेव्हा असं जरा वेगळंच वाटतं ना, माहिती नसते आपल्याला, त्याच्यामुळे जरा कौतुक पण वाटतं. चला जाऊया ना, चला चला शेरू या. कोणाचं ते नंतरला तयार होऊ ते मग. टोपली बघा घेतले आपण, पहिला काजूच्या बिया. कैची घेतली काजूला काय कैची गरज नाही. मग ते चीक बीक नाही लागणार हाताला. आपल्या झाडावरच्या ह्या वर्षीच्या पहिला काजीची बोंड. गेल्या वर्षी खूप कमी निघालं होतं ना. गेल्या वर्षी धरली ना, म्हणजे पहिल्यांदा खुडून टाकला होता मोहर. गेल्या वर्षी कमी प्रमाणात धरली आणि आत्ता आहेत, ह्या वर्षी आहेत, छान प्रकारे आहेत. तयार झालं. माहिती कसं पडेल मला तर बाबा काय कळत नाही यातलं. हे कुणाच्या मनात समजतं. तयार चांगल्या झाल्या त्या आम्ही दाखवत्या बघा कशा बिया. काजी तयार झाले ते. आता जसं जसं झाड मोठं होईल ना तेव्हा होईल ना व्यवस्थित. हे बघा वेंगुर्ला काज आहे ना आपली ही. वेंगुर्ला काज आहे. 6 नंबर का 7 नंबर मोठी असते ना ती. अच्छा हां. ह्या अजून कोवळ्या आहेत काय. रंग लालसर आहे ना. पूर्ण हिरवा रंग पाहिजे ना. मग दाबून बघायचा. ते काजू बिजूचं कुणालच्या बाबांनाच भरपूर आहे. त्यांना आवड पण आहे बाबा काजूच्या बोंडांची. हे बघ हे तयार झालं वाटते. हे बघ हे दाबून बघतात ना. दाबू हे वरचा ना, हे जाड झालं पाहिजे. हे अच्छा म्हणजे सुकलं पाहिजे. नाही जाड झालं पाहिजे. आणि हे बोंडच दाबून पण बघतात ना. ती बोंड दाबून पण बघतात. हे तयार झाले बघ. हे तयार झाले. नाही दाबल्यावरती बघ आतमध्ये जात नाही. हे तयार झाले. चांगल्या बघूनच काढ. मी नाही काढत आहे. तूच काय ते काढ बाबा. उगाच काय मागं पुढं काय झालं तर उगाच मला नको बडबड ऐकायला. कडक लागते. काढा बाबा तुम्ही तुमच्या परीने. मस्त बघा. हे झाड पण छान मोहरलं आपलं यावर्षी. पुढच्या वर्षी अजून छान होईल. मस्त मेहनत आहे. मेहनत बाबा. ह्याचं फळं धरायला तर आनंद किती होतो ना. इतक्या वर्षाची मेहनत फळाला यायला सुरुवात झालेली आहे आपली. 2026 पासून सुरुवात झाली. बघून तयार काढूया. आपल्याला फक्त भाजी पुरतात काढायचं. हां हे बघा जास्त नाही आपण काढणार आहे. एक 15-20 काढायच्या भाजी मी टाकायला फक्त. हे बघा काजूचा गर बघा. म्हणजे हे बोंड बघा. गर नाही. गर नंतरला काढून झाला तुम्हाला दाखवीनच. आकार बघा. वेंगुर्ला काज आहे. हे वेंगुर्ला काज नाही पण जरा दबली आतमध्ये. बघत जा जरा. बघून काढ पडा. मला शिकवतात ती बी कशी काढायची. त्या वरती बघ 4 आहेत. 4-5 आहेत. त्या बघ त्या वरती. ह्या नाही बघ ह्या साईडला. पुढच्या तिकडे पुढे जा. पुढे ह्या इकडे पुढे ह्या साईडला. हा त्याच्यात बघ. नीट बघ. बस झाल्या भाजीसाठी. बघा किती एवढ्या निघाल्या. भाजीसाठी भरपूर. काही दिवसांनी अजून आपल्याला मिळतील. मला वाटतं 8 दिवसांनी मिळतील ना अजून. तयार होऊ द्या. हां आणि ही ओल्या काजूची भाजी असते ना आमच्या लेकाला खूप आवडते हो. कुणालमध्ये इतका खुश होऊन जाईल ना हे बघून. त्याला खूप आवडते काजूची भाजी. आवडीने खातो आवडीने. त्याची विचार होता मला आई काजू कधी काढणार. तर म्हटलं थांब जरा थोडे दिवस आता तयार होतील मग आपण काढूया. हां मस्त एकदम. आता पाव किलो झाले. हां वजनदार आहेत. भरगतचा आहे तो. मग पाव किलो पेक्षा जास्त झाले बघ. वजन झाले. मग 1 किलोला किती येतील. 100 गर म्हणून महाग असतात. हां हे ओले काजू खूप महाग मिळतात. मोजून मिळतात. काढलेले गर असतात ना मोजून विकतात इथे. 400 रुपये 350 रुपये आहे. हो ना. चला जाऊया घरी. टाईम गेला काजू काढताना. बघून काढायला लागतात ना. चला शेरखान आला राऊंड मारून. चला किती टाइम गेला आमच्याकडे बिया सोलायला. मी म्हटलं आता बनवायची भाजी का संध्याकाळी बनवायची. तुम्हाला जेव्हा बनवायची तेव्हा. आता संध्याकाळीच बनवायला लागेल कारण उशीर झाला आता. असं बसायला लागेल ना. त्यांना म्हटलं साफ तरी करून द्या बिया. मला काय सोलता येत नाही. त्या काठीने सोलायच्या ना. कसं ते व्हिडिओ बघायला गेलं. काठीने सोडायचं. काठी कशी जाणार आपली. हे काजू ना खायला खूप छान लागतात हो. पण ते सोलायचं म्हटलं ना की नको वाटतं असं. चीक असो ना चीक त्याची भीती वाटते हो. मग कसा गरबी झाला. हां आता कुणाल जेव्हा तरी शिकले. तेल लावलंय त्यांनी हाताला. बाबू थांब बेटा जरा. हा बघा मी आता इथे आले ना ह्याला कड लागले. हे असं असतं शेरूचं. थांब ना बाबू. एक बेडच्या खाली झोपलाय. काढली. हा हे बघ चांगलं आहे.
स्पेशल ही आहे ना. तेल लाव भरपूर हाताला. लावलं ना तेल खूप. बरोबर लावलं. तेल लावलं ना का ते चीक असतो ना तो त्रास होत नाही मग आपल्याला. हे बघा गर आता सोलून झालं ना, तुम्हाला दाखवते. एवढीशीच गर निघाले. त्यांना म्हटलं राहू द्या, ठीक आहे म्हटलं, एवढं ते एवढे आपण याची भाजी करूया. पण भाजी मी संध्याकाळी करणार आहे. दुसऱ्या भाजीमध्ये घाल. कडधान्यामध्ये मिक्स करून छान होईल. घाई ना आम्हाला, खायची घाई ना, त्याच्यामुळे आहे बी आहे आपल्याकडे, भरपूर आहे. धीर नाही ना जरा. बिया भरपूर आहेत, काय नाही. नाही आपल्याकडे मोहर उशिराच आले ना थोडा. आणि आता बिया तयार होत आहेत ना. हां ठीक आहे. चला माझा फोन येतो, 1 मिनटं. थांबा. चला वाघ्या शेरू यांचा राऊंड संध्याकाळचा. कुणालच्या बाबा आता इथे जरा बाहेर गेलो, त्याच्यामुळे मी घेऊन जाते, नाहीतर कुणालच्या बाबा नेहमी त्यांना घेऊन जातात. कसला आवाज येतो इथे, ह्या साईडला आवाज येतो असला रे. चला माणसांचा आवाज येतोय. चला. आणि त्याच्यानंतर आपल्याला पॅकिंग करायचे मसाल्याची. आपल्याकडे ना वजन काटा नव्हता, म्हणजे ऑनलाईन कुणालने मागवला होता आणि दुपारी वजन काटा आलेला आहे. त्याच्यामुळे काय कुणालच्या बाबांचा आवाज पुढच्या झाडानं. आणि ह्यांना कोण बघेल वाघ्या शेरूला. हे का हातातच आहेत माझ्या 2 जण कुणालच्या बाबा आहेत तिथे. चला मी जरा ह्यांना हे करते, पॅकिंग करायचे ना. वजन काटा तुम्हाला दाखवते नंतरला. कुणालनी मागवला नाही, सध्या लहानच मागवला आहे. नंतर म्हटलं बघूया आपला व्यवसाय व्यवस्थित जमला ना की नंतर मग म्हटलं छान असा मोठा घेऊया. आपल्या बजेटप्रमाणे सध्या मागवलं आहे. तर आता आम्ही बघा मसाला पॅकिंग करायला सुरुवात केलेली आहे. पहिलीची वेळ आहे, त्याच्यामुळे थोडीशी जरा आम्ही कन्फ्युजनमध्ये, म्हणजे सवय झाल्यानंतर की नाही होऊन जाईल ना. आणि सध्या पॅकिंगचं तुम्हाला सांगते की म्हणजे साधी सिम्पलच पॅकिंग आम्ही ठेवणार आहोत, कारण कुरिअरचा विचार करून. कारण खूप असं जाडजूड आपण असं पॅकिंग केलं ना की कुरिअरचा खर्च वाढतोय असं आम्हाला माहिती पडलंय. त्याच्यामुळे सध्या फक्त साधी सिम्पल पॅकिंग. आणि जे काही साहित्य लागतं ना पॅकिंगसाठी ते आम्ही असं ऑनलाईन मागवले, पण अजून आलेलं नाही आहे. त्याच्यामुळे सध्या आपली जी पॅकिंग आहे ना ती बोलतात ना घरगुती पॅकिंगच आमची चाललेली आहे. त्याच्यामुळे पुढे जाऊन सगळ्या वस्तू आल्या की होईल व्यवस्थित. आपला वजन काटासुद्धा की नाही आजच आलेला आहे. हा पण आहे ना ऑनलाईन मागवला, हा इथे आहे. त्याच्यामुळे थोडंसं जरा लेट झालं, म्हणजे मसाला तयार होऊन 2 दिवस झाले, पण वजन काटा नव्हता. त्याच्यामुळे आपलं की नाही राहिलं होतं पॅकिंग करायचं, पण आता सुरुवात केली. पॅकिंगचा जरा प्रॉब्लेम आहे, कसं आपलं आता सगळ्या वस्तू येणार त्याच्यावर आहे. हां वस्तू आता कशा एक घ्यायच्यात, आपल्याला खरेदी करायच्यात. आणि आपण काय पहिल्यांदा सगळं करतोय, त्याच्यामुळे फारसा आपल्याला अनुभव पण नाही आहे. त्याच्यामुळे थोडीशी जरा गडबड होते, पण बाकी सगळं व्यवस्थित आपल्याला करायचं आहे. म्हणजे ॲड्रेस वगैरे कसं लिहायचं, कसं तुमच्यापर्यंत पोहोचेल. म्हणजे फर्स्ट टाइम थोडीशी गडबड होणारच आहे. ठीक आहे म्हटलं, हळूहळू आपण शिकूया याच्यात. आम्ही लोकांच्या प्रतिसादानुसार, म्हणजे लोकांचा प्रतिसाद मेन महत्वाचा आहे. आणि जेवढं चांगलं करता येईल तेवढं आम्ही करायचा प्रयत्न. म्हणजे आता समजा थोडीफार काही चूक झाली ना तरी पण पुढच्या वेळेस नक्कीच ती चूक आहे ना सुधारण्याचा आम्ही प्रयत्न करूया. पण सध्या फक्त साधं सिंपल याच्यावरच आम्ही की नाही भर दिलेला आहे, असं आहे. चला आता बघा 2 पॅकेट आपले तयार करून झालेले आहेत आणि आता बाकीचे पण आहेत, ते आता बसून आम्ही करतो. हे बघा हा मसाला आहे ना, हा डब्यामध्ये काढलेला आहे. आणि शॉर्ट व्हिडिओ मी ह्या मसाल्याचा की नाही तयार करते, म्हणजे पॅकिंग करताना, म्हणजे तुम्हाला थोडासा अंदाज येईल. तर तुम्ही बघा चॅनलवरती जाऊन. पण सध्या बघा आपल्याला काय अनुभव नसताना, त्याच्यामुळे फक्त थोडंसं तुम्हाला दाखवते मी, आणि हळूहळू अनुभवसुद्धा येईल. आता हे जे भांडं आहे ना, ह्या भांड्याचं मायनरचं वजन करून आपला हा मसाला आपण पॅकिंग म्हणजे करतोय असं. आणि हा जो वजन काटा आहे तो कुणालने की नाही ऑनलाईन मागवलेला आहे. बघा झालं, अर्धा किलोच्या वर झालंय. थोडंसं जास्त गेलं तरी पण चालेल, पण कमी नाही गेलं पाहिजे असं. ते जास्त गेलं ना पण पिशवीचं नंतर वजन होणार. हां हे बघा झाले, सगळी पॅकिंग झालेली आहे. आता नाव, नंबर, सगळं ॲड्रेस वगैरे आम्हाला घालायचं बाकी आहे. पण ते आम्ही उद्या सकाळी जेव्हा तिकडे जाऊ ना कुरिअर करायला, तिकडे कशा पद्धतीने आहे आम्हाला काहीच माहीत नाही आहे. त्याच्यामुळे रेडी करून आम्ही फक्त तिकडे जाणार आणि तिथे जाऊन मग बाकीच्या गोष्टी आपण करायच्या. ओके नाही, आम्हाला काहीच कुरिअरचा अनुभव नाही आहे. कुरिअर आता काय, कुरिअरवाल्याकडे नाही तर याच्याकडे जाऊन करून घेऊ, काय प्रश्न नाही, होईल ते पटकन. हां आता काय एकदा सुरुवात केली आहे, हां तर बोलतात ना झुकेगा नाही साला. थोडेसे जरा कन्फ्युजन मध्ये ना आम्ही, त्याच्यामुळे थोडी बघा काय असं माहिती आहे, प्रत्येक गोष्ट नव्याने करतो, थोडी भीती असते आपल्याला. पण एवढंच सांगेन की खूप असं प्रामाणिकपणे आणि हा जो मसाला करताना खूप असं आपुलकीने आणि मायेने मी हे सगळं केलेलं आहे. त्याच्यामुळे मला असा विश्वास आहे की आवडेल सगळ्यांना. आता बाकी देवाची कृपा. आणि चूक भूल काय झाली असेल, काय कमी जास्त कसंही असेल, ते आपल्या लोकांपर्यंत आपण हे करतो. हा सगळ्यांनी सांगा, बिंदास सांगा, हा मेसेज करा की असं काही चुका असेल ना सांगा, मेसेज करा व्हॉट्सअपला. जास्त करून
वयस्कर आजीबीजी असतील त्यांचा अनुभव असतो ते जरा आमच्या जरा शेअर करा. हा. आम्हाला पण बरं वाटेल जरा मनाला. हा आपल्याला कसं आहे आता आपण नव्याने सुरुवात करतोय. आता पॅकिंग मशीन आणली, हे आणलं, सगळं आणलं, इन्व्हेस्टमेंट केली पैशात, आणि आपल्याला इन्व्हेस्टमेंट मध्ये नंतर समजा आपलं काही चूक झालं, काही कारणास्तव आपल्याला पुन्हा म्हणजे हे होणार नाही, पण काही कारणास्तव आपल्याला मागे पुढे काय झालं पण त्या टायमाला मग ते पैशाचं इन्व्हेस्टमेंट फुकट जाते. म्हणजे कसं आहे हळूहळू त्यात आपल्याला सगळं करायचं आहे, हळूहळू सगळं करणार, स्टेप बाय स्टेप. एकदम केल्यानंतर फुकट बोलतात ना पैसे इन्व्हेस्ट करून बसा तेवढा फायदा. म्हणजे आता साधं गणित सांगतो आपल्याला एक. आता आपण मसाला केला, तू केलास, तुला पण माहिती आहे, मला पण माहिती आहे आज किती रुपये आपल्याला भेटणार आहेत काय. कारण काय मिरचीचा भाव, बाजारभाव खूप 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 महाग आहे, जास्त आहे आणि खूप महाग आहे. तुम्हाला मी एक गोष्ट सांगते, आता मला ना मसाल्याच्या इतक्या ऑर्डर आलेल्या आहेत. आता पण मी पॅकिंग करता होते, म्हणजे पॅकिंग करता करता 2 वेळा मला फोन आले, तर मी ते काम साईडला करून पहिला सगळ्यांचे फोन मी अटेंड करते. पहिली गोष्ट तर जेव्हा जेव्हा मला टाइम मिळेल ना सगळ्यांचे मेसेज आणि ह्यांचा सगळ्यांचा रिप्लाय देते. आणि मसाल्यासाठी ऑर्डर इतक्या आता येतात, इतक्या ऑर्डर येत आहेत, आणि मला सांगतं की ताई नाही आम्हाला मसाला पाहिजे. पुणे, नाशिकवरनं, कर्नाटकवरनं पण आता फोन आले होते. पण काय झालंय ताईनं, सध्या मिरची इतकी महाग आहे, 450-500 रुपये किलो मिरचीचा रेट आहे. आणि आज सकाळपासून आम्ही जवळजवळ 5 ते 10 जणांना मिरचीसाठी फोन लावला, भरपूर ठिकाणी आपण फोन लावतोय. कारण कसं आहे मिरची महाग, गरम मसाले महाग, आणि जे आपण मेहनत करतोय ती धावपळ करतोय, परत गाडी भाडा आहे आपला, आपण वस्तू आणायला जाणार, आणि परत काय पॅकिंगचा खर्च आहे. या सगळ्या गोष्टी करून आपल्याला परवडणार काही नाही आहे सध्याच्या घडीला. आता मी सांगते ह्याच्यामध्ये मला काहीच प्रॉफिट झालेलं नाही. फक्त हा जो मसाला आहे ह्याच्याकडून आम्हाला फक्त लोकांपर्यंत पोचायचं, बाकी तेच लोकांपर्यंत पोचून लोकांनी जे आम्हाला काही म्हणजे भले आमची काही चूक असेल काय असेल, जे काय लोक बोलतील तो आमचा आशीर्वाद आहे. आम्ही काय केलेलं त्याचं फळीच आहे ते, खूप प्रामाणिकपणे सगळं केलेलं आहे. आता पुढे कसं त्याच्यामुळे तुम्हाला मसाला आवडला तरी पण सांगा, नाही आवडला तरी पण सांगा, काय चुकवत असेल तर आम्ही नक्कीच सुधारायचं, आम्ही प्रयत्न करू नक्की करू. आणि अजून पण आम्हाला कसं कुळीत पीठ वगैरे म्हणजे काय काय सगळं चालू करायचं, म्हणजे स्टेप बाय स्टेप सगळं चालू करायचं. हळूहळू पीठ आहे, कोकम आहे, सर्व जे वस्तू अवेलेबल असतात चांगल्या म्हणजे जेवढ्या चांगल्या शेतकऱ्यांकडून आपल्या घरातला माल आहे. आता आमच्याकडे काजू वगैरे आमची स्वतःची आता व्हायला लागले. अशा काही गोष्टी आहेत ज्या आता आपलं स्वतःचं तसं होणार, ते स्वतःचं पण द्यायचं, मार्केटिंग मधून पण कोणाकडनं पण व्यापाऱ्याकडनं नाही घ्यायचं, शेतकऱ्याकडून चांगल्या आपले स्थानिक लोक चांगल्यात चांगली वस्तू भेटेल, म्हणजे काय त्यांना पण 4 पैसे मिळतील अशा पद्धतीने लोकांपर्यंत चांगली वस्तू पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न ओरिजिनल म्हणजे खूप छान असं काही भेटेल ते मार्केट सारखं झालं पाहिजे आपलं पण. असं बघू, आता प्रयत्न तर करतोय. याच्यामध्ये यश तर मला असं वाटते मिळेल, कारण जो रिस्पॉन्स आहे गेले 2-3 दिवस सतत फोन आहे ना आमचे चालू आहेत, त्याच्यामुळे मला असं कॉन्फिडन्स आहे की होईल सगळं व्यवस्थित. होणार लोकांचे आशीर्वाद असावे. तेच फक्त थोडस जरा वर खाली काय झालं तर समजून घ्या बस. मनाला थोडी माणसाला बघा नव्याने काम केलं ना तर ते म्हणतात ना कॉन्फिडन्स पण असावा आणि थोडं मनाला भीती पण असावी. ओव्हर कॉन्फिडन्स नसावा, कॉन्फिडन्स असावा पण ओव्हर कॉन्फिडन्स नसावा, तसा असावा. ती थोडी मनाला भीती असावी की मग जेवढी भीती असेल तेवढा माणूस चांगलं करायचा प्रयत्न. इथे गावी मध्ये काय होतं, सगळ्या वस्तू ना पटकन अवेलेबल होत नाही. आता हे बघा, हे पॅकिंगचं हे पण कुठून शोधून आणलेलं आहे. त्याच्यामुळे आता कसं आम्ही म्हणजे खूप लांब जावं लागतं, त्याच्यामुळे थोडासा प्रवास खर्च आपल्याला झेपत नाहीये. पण सध्या आता आमचं चाललंय, आता उद्या आम्ही जाणार आहोत मिरचीसाठी. आपल्याला म्हणजे आम्हाला माहिती पडलं की आता आपला एवढा माल जातोय, समजा 20 किलो जातोय, 25 किलो जातोय, मग आपण नव्याने एकदम कुठून मार्केट चांगला मार्केट रेट आहे जिथं समजा वाशीला आहे, वाशीवरून आपल्याला समजा हे मागवायचं 1 किलो 2 किलो काही मागवायचे, ते कमी भावामध्ये भेटतं. आपण कोणाला तरी जाऊन सांगून कोणाकडे तरी मागून घेऊ शकतो पार्सल. पण ते काम होतंय, पण त्याच्यासाठी आधी आपल्याला किती लागणार आहे माल, आता नियोजन करायला आपल्याला टाइम जाणार. जोपर्यंत नियोजन होत नाही तोपर्यंत असंच सध्या फक्त किरकोळ चालेल. कसं आहे, किरकोळ बाजार खूप महाग पडतो, ते परवडणारं नसतं. त्याच्यामुळे थोडं आता कसं आहे काय भेटत नाही, लोक बघू काय ते. सध्या फक्त आमचं आहे की ही जी चव आहे ना मसाल्याची ती फक्त तुमच्यापर्यंत पोहोचू दे, इतकाच आमचा फायदा आहे, बाकी काहीही नाही. तर चला मग ताईंनो, आता आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. मला असं वाटतं भरपूर मोठा झाला असेल. खरं म्हटलं तर मी ना भाजीची रेसिपी म्हणजे सकाळी बघा जे काजू काढले ना, थोडेसे गर एवढे निघालेले आहेत, त्याची रेसिपी मला शेअर करायची होती तुमच्याशी. पण आता मला असं वाटतं हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, त्याच्यामुळे इथेच थांबवते. आणि मला असं वाटतं कधी कधी गप्पा पण माराव्यात ना थोड्याफार. गप्पा नाही करणार तर लोकांना कसं, लोकांना
काय हवंय काय नकोय कसं माहित कसं माहित पडतं. त्यामुळे पडणार अधून मधून गप्पा पण मारत जाऊया आता. तर व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईप करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.